कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. अंकोला केणी विवादित वाणिज्य बंदर प्रकल्प रद्द करची स्थानिक कोमरपंथ समाजाली मागणी. कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या केणी हिंगा विवादित व्यावसायिक बंदर प्रकल्प रद्द करची मागणी केणी गावच्या कोमरपंथ समाजाने केली. आज या विषयाचा अर्ज अंकोला तहसीलदाराक देऊन सरकाराक दिवची विनंती केली. कोमरपंथ समाजा वतीन या अर्जात नमूद केले की कित्येक वर्षाच्यान वडिलोपार्जित जमीन वारसा हक्कान मेळिल्ल्या जमिनीत आम्ही आमगे कुटुंब वास्तव्याक आसात. या जाग्यात जन्मले, वाढले, घर आणि झोपडी बांधून कुटुंब वाडयले. या जमिनीत शेत जमीन आणि इतर कृषी कन उपजीवन चलयते येतात जाल्यार देशाच्या विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकार कंत्राटी कंपनी केणीत व्यावसायिक बंदर प्रकल्प स्थानिकांच्या विरोधात जबरदस्तीन करतो प्रयत्न करता. तेजेन हजारो शेतकरी कुटुंब स्थलांतर जावचो संभव असून हो प्रकल्प शेतकऱ्या विरुद्ध असा म्हण हो विवादित बंदर प्रकल्प ताबडतोब रद्द करचे अशी मागणी या निवेदनामार्फत केला. खबर सांगता हरीश नाईक. पोस्को कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल करून संशयित लिंगप्पा लमाणी हेमका अटक. कारवार जोडा तालुक्यातल्या रामनगर दगलपेट रस्त्यावेल्या कुंबेली नाका हांच्या रान विभागाच्या तपासणी नाक्याचेर अल्पवयीन चल्याचेर लैंगिक अत्याचार केल्ल्या आरोपावेल्यान रान विभागाच्या कर्मचाऱ्याक रामनगर पुलिसांन अटक करून तेमगेली तुरुंगात रवानगी केली. संशयित आरोपी लिंगप्पा लमाणी वय 45 असे नाव असून रवता विजयपूर. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तेमगेली बदली जाऊन दगलपेट रान विभागात काम सुरू झाले. नंतर कुंबेली नाका हांच्या तपासणी नाक्याचेर तो फॉरेस्ट गार्ड म्हणून काम करतालो. रामनगर पोलीस स्थानकात पीडितेच्या आईन दाखल केलेल्या तक्रारीनुसार ही घटना मंगळवारा दनपारा घडली. एक 15 वर्साचो चलो कुंबेल नाका हांच्या रानखटाच्या एक नाका मुखाल्ल्यान काम करच्या जाग्याचेर वयतालो. त्या वेळार संशयित लिंगप्पा लमाणी हेमी ताका चेकनाक्याचेर आपोवन नंतर ताका रुमांत व्हरून लैंगिक अत्याचार केलो. या प्रकरणात रामनगर पोलिसांन पीडिताली जबानी नोंद घेतली आणि या जबानीच्या आधाराचेर संशयित आरोपी विरुद्ध पोस्को कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल करून तांकां अटक केली. पोलीस या प्रकरणाचो मुखावेलो तपास करते आसा. तेंगीनगुड्डी अळवेकोडी समुद्रात होडी अपघातात जाल्ल्या 4 मच्छीमारी बेपत्ता जाल्ल्यापैकी एक मच्छीमारी कूड मेळ्ळी. कारवार तेंगीनगुड्डी अळवेकोडी समुद्रात होडी अपघात जावन स्थानिक मच्छीमारान 2 जणांचे प्राण वाचयले आणि 4 मच्छीमारी बेपत्ता आशिल्ले. बेपत्ता असलेल्या 4 मच्छीमारी पैकी आज एक मच्छीमारी कूड मेळ्ळी. नाव रामकृष्ण मोगेर. बाकी 3 मच्छीमारी अजून बेपत्ता आसात. सतीश मोगेर 26 वर्सां, गणेश मोगेर 27 वर्सां आणि नितीश मोगेर 30 वर्सां अशी तेमगेली नावां आसात. स्थानिक मच्छीमाऱ्या खंयच्यान सकाळच्यान पाती होडी आणि पारंपारीक होडीन शोध कार्य सुरू आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.